तर मंडळी रेडी असा आपली मालवणी पद्धतीतली अंड्याची आमटी आणि ह्यो भात। तर आता माका खूप भूक लागली आ, तुम्ही सुद्धा जेव केवा। तर झणझणीत अशी मालवणी पद्धतीतली अंडा करी तयार असा। ढेंटडॅन की बाहेरचं जेवण आपण कितीही जेवलो तरी म्हणजे घरच्या जेवणाची चव ती घरच्या जेवणाची। घरचं जेवण जेवल्याशिवाय जेवल्यासारख्याच वाटत नाही, होय ना। नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। आज मी तुमका दाखवणार असे अस्सल मालवणी पद्धतीत अंड्याची आमटी कशी बनवतात। तर मालवणी पद्धतीतलं जेवण म्हणजे तुमका तर सगळ्यांका माहितीच असताला की मालवणी पद्धतीच्या जेवणात खास करून आपली कोकणातली लोक काय वापरतात सांगा बघूया। तर आपली मालवणी लोक वापरतात त्या म्हणजे ओला खोबरा, ओल्या नारळाचा खोबरा। तर मी सुद्धा आता ह्या आमटीत ओल्या नारळाचा खोबरा वापरलाय आणि थोडासा सुक्या खोबरा पण घेतलाय, कारण ही भाजक्या वाटपाचा ह्या जेवण असा त्याच्यामुळे त्याच्यात थोडासा सुक्या खोबरा पण घेतलाय। आम्ही नेहमीच असा म्हणजे थोडा ओला खोबरा आणि थोडा सुक्या खोबरा, फक्त जर मच्छीची आमटी असतात, माशाची आमटी करूची असतात, माशाचा सार करूचा असतात तरच आम्ही नुसता ओला खोबरा घेतो। आणि जर भाजक्या वाटपाचा काय करूचा असतात, उदाहरणार्थ चिकन आणि इतर कुठच्या कडधान्याची आमटी, तर मग त्याच्यात आम्ही थोडासा सुक्या खोबरा सुद्धा मिक्स करतो ओल्या खोबऱ्यात। चला तर मग बघूया आता रेसिपी। अंड्याच्या आमटीसाठी लागणारा साहित्य असा ह्या अर्ध्या नारळाचा ओला खोबरा, थोडासा सुक्या खोबरा, 1.5 उभो चिरलेलो कांदो घेतलाय, हे कोथिंबिरीचे दांडे असत, 1 मिरची असा, 4 पाकळे लसूण आणि थोडासा आला घेतलाय आणि एक फोडणीसाठी लागणार होतो कांदो होतो तो। तव्यावर आधी कांदो थोडंसं लाल होईसर भाजून घ्यायचो, त्यानंतर खोबरा भाजून घ्यायचा आणि खोबरा भाजतीला की नंतर त्याच्यात आपण घेतलेला आला लसूण घालून ता थोडा वेळ परतून नंतर त्याच्यात ते कोथिंबिरीचे दांडे आणि एक हिरवी मिरची घेऊन त्या सगळा थंड झाल्यानंतर मी मिक्सराक लावून त्याचा वाटण तयार केलंय। तर आता माझं मिक्सर लावून झालं असा तुमका दाखवतोय। कसं असताना की बाहेरचं जेवण आपण कितीही जेवलो तरी म्हणजे घरच्या जेवणाची चव ती घरच्या जेवणाची। घरचं जेवण जेवल्याशिवाय जेवल्यासारख्याच वाटत नाही, होय ना। तर अशी ही मी सगळी तयारी घेतलंय। ही बघा अंडी घेतलंय धुवून हैसर, ह्यो कांदो टोमॅटो बारीक चिरलंय, कढीपत्तो घेतलंय, कोथिंबीर जी वरून आपल्याक बारीक चिरून घालूची असा ती नंतर चिरतलंय आणि ह्या वाटण खोबऱ्याचा तयार झालेला असा। तर आता आपण रेसिपीक सुरुवात करूया। आणि ह्या पातेला आता गॅसवर ठेवतलंय। तर आता आम्ही रेसिपीक सुरुवात करूया। तर हे 4 चमचे तेल मी पातेल्यात घालून घेतोय। टोप चांगलं गरम झालं आणि 4 चमचे तेल फोडणीसाठी मी पातेल्यात घातलंय। त्यानंतर तेल चांगला गरम झाला की नंतर त्याच्यात मी बारीक चिरलेलो कांदो घालून घेतोय, कढीपत्तो घालतोय, आधी पहिलो कांदो थोडा वेळ लालसर होईपर्यंत परतून घ्यायचो। आपण मालवणी भाषेत
एका अंड्याची आमटी म्हणतो. हॉटेलमध्ये गेल्यानंतर तीच बनता अंडा करी, त्याकाच आपण अंडा करी म्हणतो. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवतोय. कांदो लालसर होत इलो की नंतर त्याच्यात टोमॅटो घालायचं. काय काय जण खूप काय काय वापरतात. मी असे खूप रेसिपी यूट्यूबवर पण बघितलं आहे की अंड्याच्या आमटीचे असे खूप काय काय त्याच्यात वापरतात. पण आम्ही तर नेहमी घरात आमटी करताना अशी साधी आणि सोप्या पद्धतीतच करतो. ती पण मस्त लागतं. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. आता हे टोमॅटो जरा शिजत इलो की नंतर त्याच्यात मसाले घालतले. तर आता टोमॅटो थोडंफार नरम झालं हे बघा. आणि त्याच्यावर मी ती कोथिंबीर बारीक चिरून घेतलं आहे आणि ती तयारीत ठेवलं आहे. तर असं कांदो टोमॅटो आणि कढीपत्त्याची फोडणी आता मसाले घालण्यासाठी तयार झालेली असा. तर मी ह्याच्यात घालतलं आहे जो 1 चमचो गरम मसाला, त्यानंतर आमचं मालवणी पद्धतीत घरात बनवलेलो गरम मसालो म्हणजे भाजको मसालो हे 1. थोडंसं कमी घालतंय कारण हे खूप तिखट असा आणि मुला जेवतली आहेत त्याच्यामुळे तो मी 1.5 चमचोच घातलं आहे. आणि आता हे मसाले जरा चांगले तेलात परतवून घ्यायचे. आणि ते परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जराशा गरम पाण्याचा वापर करते. कारण मसाले जे असतात ना ते जळतात. मग ते मसाले जळात द्यायचे नाही. तर असं थोडंसं पाणी शिवरून ते असे थोडे पातळ करून घ्यायचे, ग्रेव्ही टाईप. मसाल्यांका थोडासा तेल सुटत इला ना की नंतर त्याच्यात ह्या खोबऱ्याचा तयार केलेला जो वाटण असा ता आम्ही घालतलोय. हा बघा तेल सुटला आता मसाल्यांका चांगल्या प्रकारे. तर आता मी ह्याच्यात घालतलोय ह्या खोबऱ्याचा वाटण. आमटी तुमका कशी हवी आहे, पातळ जाड म्हणजे घट्ट हवी आहे तर मग तुम्ही पाण्याचा कमी वापर करा. आणि ही सगळी ग्रेव्ही बनवून घ्यावा अशी. आता मसाल्यांमध्ये पहिल्यांदा हे वाटण चांगला ढवळून घ्यायचा आणि ह्या थोडा वेळ शिजाक द्यायचा. हे वाटण पहिला थोडा वेळ शिजाक द्यायचा चांगला ढवळून. तर ह्याच्यावर मी थोडा वेळ झाकण ठेवून देते. तर ह्याचा मिक्सरचा भांडा मी धुवून घेतलेला पाणी होता तर ह्याच्यात ओततोय. पण त्याआधी तुमका दाखवतोय की हा बघा हे वाटण असतं तर आधी असा
चांगलं ढवळून घ्यायचं. तर थोडासा गरम झाला आणि तेका पण आता तेल सुटता, तुम्ही बघतच असाल. तर मिक्सरचा भांडा मी धुवून घेतलेला पाणी होता तर ह्याच्यात ॲड करते. तर आपण मी गरम पाणीच वापरलेलं आहे. तर आता पुन्हा एकदा थोडासा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याचा सुद्धा थोडा वेळ शिजू द्यायचा. तर ह्या बघा, तर सगळा खोबऱ्याचा वाटण जा होता तर आता थोडा वेळ शिजवलंय. ते का आता उकळी फुटली आहे. ते बघा, हे सगळा मी एकदम मीडियम आचेवर केलेला असा, मंद गॅसवर केलेला असा. तर आताच मी ह्याच्यात चवीपुरता मीठ घालून घेते. मीठ जेवणात कमीच वापरू होया. एका खड्यान अळणी असला तरी चलात, पण मीठ कमीच खावा. मीठ घातल्यानंतर मी ती ग्रेव्ही एकदा चांगली ढवळून घेते. त्यानंतर त्याच्यात आपल्या घालूचा असा, आपल्या जेवढी पातळ हवी तेवढा पाणी मिक्स करूचा त्याच्यात. तर पण गरम पाणी, हे बघा, आपल्या जेवढी आमटी पातळ हवी तेवढा पाणी आपण मिक्स करायचा. घट्ट हवी तर होती तशीच ग्रेव्ही ठेवायची आणि उकडून अंडी त्याच्यात घालायची किंवा त्या ग्रेव्हीतच फोडून घालू शकतास. आमका पातळ आमटी आवडता त्यामुळे आम्ही ही अशी पातळ केली आहे. हे बघा, तर आता ह्या आमटीक जेव्हा उकळी फुटतली तेव्हा त्याच्यात अंडी फोडून घालूची असत आणि न शिजवता सुद्धा घातलास अख्खी अंडी तरी पण चलतं, ती त्याच्यात उकळान शिजतली. आता जेव्हा उकाळ येता तेव्हाच तुम्ही अंडी फोडून घाला. काही जणांका ना आमटीत उकडलेला अंडा आवडता तर काही जणांका आमटीत फोडून घातलेला अंडा आवडता. तुमका पण आवडता ना? कमेंट करून नक्की सांगा. पण तुमका याक माहीत आहे काय की अंड्याच्या आमटेत जर अंडा फोडून नाही घातला तर त्या अंड्याच्या आमटेक अंड्याची चवच येणार नाही. तुमका सुद्धा ह्याचो अनुभव इलो असतलो. आणि आमटीत फोडून घातलेलाच अंडा उकडलेल्या अंड्यापेक्षा त्यावेळी खूप टेस्टी लागता. आता ते का चांगलं उकाळो इल्याशिवाय ती एवढ्या ढवळायची नाही. म्हणजे जरा ती अंडी फोडून घातलेली जी आपण अंडी असतात ना ती जरा घट्ट होऊसाठी थोडं वेळ जातलो. त्यामुळे ते काय एवढ्यात हलवायचं नाही. थोड्या वेळानंतर म्हणजे एक 5 ते 7 मिनिटांनी नंतर ती आमटी थोडीशी तुम्ही ढवळून घेऊ शकतास. तर आता तुम्ही बघतच असाल की चांगलं उकाळो येतं आमटे आणि 5 ते 7 मिनिटं होऊन गेली आहेत. म्हणून मी असं अलगद असा आमटी जरा हलवून बघते. का अजून थोडा उकळाची गरज असा, त्यामुळे मी आणखी थोड्या वेळान तुमका ढवळून दाखवते. आणखी एक 5 मिनिटं झालेली असत. त्यामुळे ह्या बघा कसा अंडा दिसतात. आपण तर अजून थोडासा कच्चा अलगद आमटीत सोडूया. तर अजून थोडा वेळ लागतलो आता कशी जर. तर मंडळी आणखी एक 5 ते 7 मिनिटांनी
तुमका दाखवतंय। ह्या बघा, ह्या आपण असाच अख्ख्या घातलेला जो अंडा होता तेका कसे भेगे गेलेत, म्हणजेच आता शिजत इलेला असा। ह्या बघा, फुटलेला तुमका दिसत असताला। पण काही जण काय करतात की ही अंडी वेगळी पाण्यात उकडतात आणि मग ती सोलून आमटीत घालतात, तसाही तुम्ही करू शकतास। पण मग मी आता ही ह्याच आमटीत उकळून नंतर सोलतलंय। त्यानंतर तुमका अजून एकदा अंडा दाखवते प्रक्रिया। अंडा नेहमीच आपल्या आरोग्यासाठी पहिल्यापासून उत्तम असाच सांगितला गेलेला असा। अंड्यात भरपूर पांढरा जो भाग असता त्याच्यात भरपूर प्रमाणात आपल्याक प्रोटीन मिळता आणि पिवळो जो बलक असता तो लहान मुलांका वगैरे म्हणजे ज्यांका वजन वाढवण्यासाठी गरज आहे, वजन वाढवण्याची गरज आहे, त्यांच्यासाठी पिवळो भाग सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असा। पण डॉक्टर सांगताना नेहमी आपल्याला सांगतात की अंड्याचा पांढरा भाग खावा, पण आपण जर लहान मुलांका आता अंडा देणार असू तर मात्र तुम्ही पांढरो आणि पिवळो दोन्ही भाग लहान मुलांका खाऊ घालू शकतास। आता जी असा होत इली असा ते झालेलीच असा तयार। हे बघा, त्याच्यातलं पिवळो बलक जो मगाशी अजून कच्चो होतो तो आता बऱ्यापैकी शिजलो असा। हे दुसरा अंडा तुमका दाखवते। ह्या बघा, अशा फोडून घातलेल्या अंडा करी चवच काय वेगळी असते। त्यानंतर ही अख्खी घातलेली अंडी सुद्धा त्यांका सुद्धा आता भेगे पडले आहेत, म्हणजे ती सुद्धा शिजली आहेत असं आपण समजूया। तर अशा प्रकारे ह्या मालवणी पद्धतीतला अंड्याचा कालवान, अंड्याची करी, अंड्याची आमटी तयार झालेली असते। आता मी ह्याच्यावर ही बारीक चिरलेली कोथिंबीर शिवरतलय आणि थोडा वेळ अशीच शिजवत ठेवून मी ती झाकून ठेवतलय। वास पण सुंदर असं सुटलेलो असा आणि वर तय तुमका पण आवड तर अशी ही अंड्याची आमटी मालवणी पद्धतीत साधी आणि सोप्या पद्धतीत मी बनवली। कोथिंबीर घालून तशीच ठेवलंय मी थोडा वेळ शिजवत, 1-2-3 मिनिटा। आणि आता तुम्ही गॅस बंद करतलय आणि ती झाकून ठेवतलय। तर झणझणीत अशी मालवणी पद्धतीतली अंडा करी तयार असा। ढेंटडॅन, वाव! चला तर मग रेडी असा आमची झणझणीत मालवणी पद्धतीतली अंड्याची आमटी, अंड्याची करी। तुम्ही सुद्धा जेव केवा, माका तर खूप भूक लागली आहे। चला तर मग टाटा, बाय बाय, भेटाया पुढच्या एका नवीन व्हिडिओत। तर तुमका ही माझी मालवणी पद्धतीतली अंडा करी रेसिपी, अंड्याच्या आमटीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा।